बेसिक कॅलिग्राफी शिकताना आपल्याला कट मार्करची आवश्यकता असते. मी सध्या तरी चिझल वॉटर कलर मार्कर यूज करते. तुम्ही कुठल्याही कंपनीचा मार्कर यूज करू शकता. कॅलिग्राफी करताना आपण उंच बाजू जी आहे ती वरच्या साईडला आली पाहिजे आणि ही दुसरी बाजू खाली. त्याच अँगलने आपण कोणताही लेटर किंवा स्ट्रेट लाईन म्हणा किंवा कोणताही शेप काढायचा आहे. इंग्रजी बेसिक कॅलिग्राफीचा सराव करताना आपण 135 डिग्रीच्या अँगलचा वापर करणार आहोत. या अँगलचा वापर करूनच तुम्हाला सुरुवातीला काही बेसिक शेप्सची प्रॅक्टिस करायची आहे. साधारणपणे 5 ते 10 दिवस या शेप्सची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही लेटरिंगला सुरुवात करू शकता. साधारणपणे 5 ते 10 दिवस या शेप्सची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही लेटरिंगला सुरुवात करू शकता.